तर या साहित्याचा जे उपयोग आहे ते तुम्हाला मी आता भाजणी करताना दाखवणार आहे। ज्वारीचं प्रमाण आपण जर जास्त टाकलं ना, आपल्याला जास्त काळ जर पीठ टिकवायचं असेल किंवा खराब होऊ नये, त्याला भोंगे लागू नयेत, आळ्या पडू नयेत। मंडळी, आजच्या या रेसिपीजमधला महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील आपले कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून मी तुमचे स्वागत करीत आहे। तर आपण पाहिलंच असेल आमच्या कोल्हापुरी किचन चॅनलवर कोल्हापुरी स्टाईल, मालवणी स्टाईल, चिकन, मटन, वजरी मसाला असे बरेचसे रेसिपीज आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत। तर त्या रेसिपीजमध्ये आम्हाला असे कमेंट करून सुचवलं होतं की तुम्ही मालवणी वड्यांची योग्य पद्धत दाखवा। हा व्यवसाय आम्ही वड्यापिठाचा 10 वर्षापासून करतोय आणि त्याचबरोबर आम्ही घाटी मसाला, मालवणी मसाला देखील विकतोय, कुळीत पीठ देखील विकतोय। तर या 10 वर्षामध्ये आम्हाला कस्टमरकडून जे फीडबॅक्स आले आहेत त्याच्यावर लक्ष केंद्रित करून आम्ही वडेपीठ जे तयार करणार आहोत ते कमीत कमी तेल कसं शोषून घेतील किंवा टम्म कसे फुगतील आणि मऊसूद कसे होतील यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे। आणि यावरूनच आम्ही हे जे वड्याची भाजणी करणार आहोत त्याचं साहित्य आम्ही सेट करून घेतलेलं आहे। यानंतर मी तुम्हाला हे साहित्य किती लागतं, त्याचं मोजमाप किती आहे ते तुम्हाला सर्व मी आता सांगणार आहे। तर यामध्ये मी तुम्हाला अशा वेगवेगळ्या टिप्स देणार आहे, त्या देखील तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर आता मी सुरुवात करते। तर मी हे 5 किलो तांदूळ घेतलेले आहेत, हे भाकरीचे तांदूळ आहेत। हे स्वच्छ धुवून मी कडकडीत असे वाळून घेतलेत। तुम्ही या बदली कोणतेही तांदूळ वापरू शकता। आणि हे 5 किलो तांदळाच्या साहित्याला लागणारे जे साहित्य आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे। तर ही 2.5 किलो ज्वारी धुवून वाळून घेतलेली आहे। हे गहू 1 किलो घेतलेत, हे देखील धुवून घेतलेत। उडीद डाळ 1/2 किलो, धने 1/2 किलो, हे पोहे आहेत 2 वाट्यांमध्ये, हे देखील 1/2 किलो आहेत। बडीशेप 150 ग्राम, साबुदाणे 100 ग्राम, काळी मिरी ही 20 ग्राम घेतले, लवंग 20 ग्राम, चणा डाळ 50 ग्राम आणि मेथी दाणे 25 ग्राम। तर या साहित्याचा जे उपयोग आहे ते तुम्हाला मी हे आता भाजणी करताना दाखवणार आहे। तर आता आपण वळूया गॅसकडे। तर मंडळी, आता आपण भाजणीसाठी सुरुवात करूया। आता मी गॅस पेटवते, कढई ठेवलेली आहे वर। हे भाजणी आमची जास्त आहे ना, त्यामुळे ही मोठी कढई घेतली मी। आता मी तांदूळ घेते भाजणीसाठी। तर आता हे हलकेसेच भाजून घ्यायचे आपल्याला। थोडं कुठे असं पाणी राहिलं असलं तर ते सुकून जावं। आणि कसं खूप असं भाजून घेतल्यामुळे काय होतं, खूप दिवस टिकतं पीठ। म्हणून आम्ही प्रत्येक वस्तू ही भाजूनच घेतो, म्हणजे पीठ टिकायला साधारण 6 महिने तरी या पीठाला काहीच होत नाही। आणि आपण जर असं धुवून डायरेक्ट घेतलं तर मग ते खूप दिवस टिकत नाही, जास्त महिनाभर नाही तर मग ते खराब होऊन जातं ते पीठ। आपल्याला एवढंच भाजून घ्यायचं आहे। हे मी चादरीवर टाकते। तरी चादर अंतरली आहे मी, याच्यावर मी असे थंड करण्यासाठी ओतून घेणार आहे। सर्व साहित्य आहे ना मी हे भाजून घेणार आहे आणि इथे तांदूळ गार करायसाठी ठेवणार आहे। ते तांदूळ मी सर्व भाजून घेते आणि चादरीवर थंड होण्यासाठी ठेवते। तर आता ज्वारी पण आपण तांदळासाठी हलकीशी भाजून घेणार आहे। ज्वारीमुळे काय होतं, वड्या जे आहेत ना ते एकदम असे सॉफ्ट होतात, म्हणजे असे खुसखुशीत होतात, असे कडक होत नाहीत लाकडासारखे। आपण ज्वारी नाही वापरले तर मग थोडे वडे असे कडक होण्याची शक्यता असते। ज्वारीचं प्रमाण आपण जर जास्त टाकलं ना तर वडे असे खुसखुशीत होण्याच्या बदले असे फसफसतात, म्हणजे थापले जात नाहीत, थापताना फाटतात हे वडे। म्हणून आपण या मापाने मोजमापाचं आहे ना याच पद्धतीने घ्यायचं। तर हे सर्व साहित्य आपण असं भाजूनच घ्यायचं आहे। आपल्याला जास्त काळ जर पीठ टिकवायचं असेल किंवा खराब होऊ नये, त्याला भोंगे लागू नयेत, आळ्या पडू नयेत, यासाठी असं हे भाजून घ्यायचं असतं। आणि आपल्याला जर लगेच करायचं असतील ना तर तुम्ही हे असे नाही भाजलं तरी चालू शकतं। तर तुम्हाला कोणाला वडे मसाल्याची रेसिपी हवी असेल ना तर तुम्ही ह्या व्हिडिओला कमेंट करून सांगू शकता। ते पण आता चटका लागण्याचे भाजलेले आहेत, त्याला आता आपण ओतून घेऊया।
त्यात आपण गहू भाजून घेऊयात. गहू देखील तसेच चटका लागण्यासारखेच भाजून घ्यायचे आपल्याला. साधारण असे गरम झाले का मग आपण हे बंद करून घ्यायचं गॅस. फास्ट गॅसवर मग एक खाली करपतो, वरचं कच्चे राहतात. मग असं मिडियम गॅसवर असे हलके सगळे छान असे एकसारखेच भाजून येतात. गहू आता त्याच्यावर ओतून घेते मी. आता आपण पोहे भाजून घेऊयात. पोहे पण आपण असे जरा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता हे मऊ आहेत नाही, जाडे पोहे आहेत. ते थोडंसं असं हाताने चुरले ना, चुरतील एवढंच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. पोह्यामुळे पण असे छान चव येते, चविष्ट लागतात वडे. पोहे घातल्यामुळे काय होतं, त्याला जे तेल असं वड्यांमध्ये खेचून घेतलं जातं ना, ते खेचून घेत नाही आणि त्याच्यामुळे एकदम पोह्याची चव ना एकदम छान असते. त्यामुळे त्याचे वडे पण सुंदर चवीला लागतात. पण धने याच्यामध्ये टाकून घेऊयात. कोणताही मालवणी पदार्थ असतो ना, तो धने बडीशेपशिवाय अपूर्णच असतो. कारण मालवणी मसाल्यांना धण्याचाच वापर छान भरपूर सारा असतो. आता आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहे. ती डाळ पण वड्यांची चव वाढवते, वड्याला मऊ पण आणते. जसं गव्हाचे पीठ घातल्या वडे मऊ होतात, तसंच उडदाची डाळ पण वडे मऊ करायला मदत करते. आणि महत्त्वाचं म्हणजे उडीद डाळीमुळे वडे थापायला असे म्हणजे पीठ चिकट पण होतं आणि वडे थापताना असे कडा फाटत नाहीत. म्हणून उडदाची डाळ वापरायची असते. हलकासा तांबूस रंग हे पण आपल्याला भाजायचं आहे. म्हणजे भाजणीमध्ये आपण तांदूळ, गहू आणि ज्वारी ही कमी प्रमाणात भाजायची आणि बाकी सर्व जे पदार्थ आहेत ना, हे आपल्याला छान असे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा वास बाहेर दरवळायला पाहिजे इथपर्यंत हे भाजायचे आहेत. आता ही उडदाची डाळ भाजून झालेली आहे. आता आपण साबुदाणे भाजून घेऊयात. साबुदाण्यामुळे काय होतं, वडे पांढरे शुभ्र होतात आणि वड्याला असं क्रिस्पीपणा येतो, म्हणजे छान. आता आपण यामध्ये बडीशेप टाकून घेऊयात. कशी भाजून घ्यायची आपल्याला, याचा वास मस्त येतो बघा. कढई टाकल्या त्याला बडीशेपला वास एकदम सुंदर यायला लागला आहे. आता आपण चणा डाळ टाकून घ्यायची आहे. तर चणा डाळीचा उपयोग काय असं तुम्हाला प्रश्न पडेल. तर चणा डाळ आहे ना, बेसन कसं असतं, आपण चविष्टपणा आणण्यासाठी बेसन असतं. मग चणा डाळ टाकल्यामुळे काय होतं, छान अशी चणा डाळ भाजली ना का आपल्या वडापिठाला असं सुंदर अशी चव येते. म्हणजे आपण जेव्हा वड्याचा घास जेव्हा तोडून खातो ना, तेव्हा सुंदर अशी चव, जी वड्याला चव येते ना, ती चणा डाळ चव आणते. म्हणून आपल्याला चणा डाळीचा वापर करायचा आहे. तुम्ही याच्यात थोडी जास्त घेतली तरी चालेल. आणि कोणाला जर नको असेल किंवा आवडत नसेल तर त्यांनी अवॉइड केलं तरी चालू शकतो. तर मंडळी, आजच्या या रेसिपीजमधला महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे हे मसाल्याचे पदार्थ. ही आहे काळी मिरी, ही आहे लवंग आणि हे आहेत मेथीदाणे. जे बऱ्याच गृहिणी हे पदार्थ वापरत नाहीत. तर हे 3 खडे मसाले आहेत ना, हे आपल्याला अशासाठी वापरायचे असतात की आपल्याला वडे खाल्ल्यावर अजीर्ण वाटत नाही, आपलं पोटामध्ये गॅसेस होत नाहीत आणि दिवसभर जे आपल्याला वडे खाल्ल्यामुळे असं जे जाणवतं जडजडपणा, तो देखील आपल्याला हे वाटत नाही. कारण आणि त्याच्या खड्या लवंग मिरीमुळे काय होतं, थोडा वड्याला स्पायसीनेस पण येतो. आता हे छान भाजले. आता गॅस बंद करून घेते. सर्व पदार्थ आपले भाजून झालेले आहेत. आता हे आपण ह्याच्या डाळीनं ओतून घेऊया सगळं खडे मसाले. फायनली आपली भाजणी सगळी झालेली आहे. तर खमंग अशी मालवणी वड्याची भाजणी तयार झालेली आहे. तर गृहिणींनो, ही भाजणी जी आहे ना वड्याची, तर तुम्ही वर्षाच्या 12 महिने केव्हाही, म्हणजे वडे हा पदार्थ असा आहे की तुम्ही वर्षाचे 12 महिने केव्हाही करू शकता. ह्याला कोणताही सण लागत नाही, वार लागत नाही. म्हणजे
तुम्ही नेमकं होळीलाच करायला पाहिजे किंवा गटारींनाच करायला पाहिजे. हा तुम्ही वर्षाच्या 12 महिने संडे असू देत, मंडे असू देत, कोणताही वार असू देत, असं 1-2 किलो पीठ आम्ही हे आपण अशी खमंग भाजणीचं करून ठेवलं तर कमीत कमी हे पीठ 4 ते 5 महिने आरामात टिकतं. ह्याला काही कीड लागत नाही, कारण आपण हे भाजून घेतलेलं असतं ना, त्यामुळे ह्याला असं आळी पडत नाही, भोंगे लागत नाहीत. तुम्ही हे पीठ हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर तुम्ही 4 ते 5 महिने आरामात वापरू शकता. अशी खमंग ही वड्याची भाजणी तुम्ही नक्की करून पहा. तर आता हे पीठ आम्ही चक्कीमधनं दळून आणणार आहे आणि दळताना काय करायचं आहे, हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि दळताना चक्कीवाल्याला सांगायचं आहे की थोडं असं जाडसर पीठ दळून द्या. म्हणजे हे असं गव्हाचं किंवा भाकरीचं पीठ आपण जे दळतो ना त्यापेक्षा हे पीठ जरा जाडसर दळायचं. म्हणजे त्यामुळे काय होतं, पीठ आहे ना हे तेल वड्यात आपण जेव्हा तळतो तेव्हा तेल शोषून घेत नाही. आणि आपण जर बारीक दळलं ना असं भाकरीसारखं गव्हासारखं मग ह्याच्यामध्ये खूप सारं तेल राहतं पुऱ्यांसारखं. मग त्याच्यासाठी आपण थोडंसं जरा चक्कीवाल्याला भैयालाच सांगायचं की थोडंसं जाडसर म्हणजे सरभरीत जे पीठ असं हाताला लागतं ना तसं तुम्ही हे दळून घ्यायचं आहे. तर आम्ही हे चक्कीतच आता दळून आणणार आहे. आणि आमचं हे आता हे ऑर्डरचं पीठ होतं. हे आम्ही आता हे जे भाजणी केली आहे ना ही ऑर्डरची आहे. एका लातूरच्या कस्टमरने आम्हाला 4 किलोची पिठाची ऑर्डर दिली आहे, त्यामुळे आम्ही आता भाजणी केलेली आहे ही. तर या भाजणीच्या पिठापासून आम्ही काही दिवसातच वडे देखील करून दाखवणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, शेजारचे बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.